कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. शैलजा, घरी काही प्रॉब्लेम झालाय का? तुम्ही जो एवढा मोठा प्रॉब्लेम करून ठेवलाय ना, त्याच्यासमोर दुसरा कुठलाही प्रॉब्लेम ना खूप छोटा आहे. सॉरी. सॉरी सॉरी म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? रघुनाथ अभ्यंकरांच्या अटींमुळे, त्यांच्या चुकीच्या अट्टहासामुळे माझ्या प्रभासची अवस्था खूप वाईट झाली आहे. खूप कष्ट करावे लागतात त्याला. सॉरी, पण त्याबद्दल मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं, पण तुम्ही म्हणालात की मी माझ्या पद्धतीने हाताळते, मी बरं काय, मला बोलायची काही गरज नाही, अधिकार नाही वगैरे वगैरे. मला आता त्या गोष्टींची उजळणी करायची नाहीये. मला आता फक्त माझ्या प्रभासची काळजी आहे. मी त्याला जन्म दिला नाहीये इतकंच, बाकी मी त्याला पोटच्या पोरासारखं वाढवलंय. मनोहर, आयुष्यात कधीतरी शैलजा सदावर्तीवर प्रेम केलं असेल ना, तर माझ्या प्रभासला कुठलाच त्रास होणार नाही याची जबाबदारी तू घेशील. जमेल ना मनोहर? मी प्रभासची शक्य तितकी काळजी घेईन. थँक्यू. थँक यू मनोहर. वीणा, आपलं लग्न झाल्यावर माझ्या दिवसाची सुरुवात अशीच होईल ना? असे थेंब माझ्या चेहऱ्याला स्पर्श करतील आणि मग मला जागेल. प्रभास, तुम्ही इथे काय करताय? अगं, तुला पाहायला आलोय. मी ठरवलंय, आजपासून मी कामाला जाण्याच्या आधी तुझा चेहरा पाहणार आणि मगच कामाला जाणार. खूप एनर्जी आणि खूप पॉझिटिव्हिटी मिळते प्रभास. मला माहित आहे तू काय विचारणार आहेस, आणि तुलाही माहित आहे की मी त्याचं उत्तर काय देणार आहे. वीणा, मी आपल्यासाठी करतोय प्रभास. पण वीणा, तुला माहित आहे प्रत्येक सक्सेसफुल माणसाच्या मागे ना त्याच्या पार्टनरचं गुड लक असत. मला सुद्धा गुड लक हवंय तुझ्याकडून. वीणा यार, याला काय अर्थ आहे? हा, म्हणजे तू सध्या आता गुड लक पण विश नाही करणार मला?
वीणा वीणा कुठे चाललीस वीणा? ठीक आहे तुमचा हात द्या. I'm really happy. प्रवास आपला सखा कायम तुमच्या सोबत आहे आणि तुमच्यावर कोणतंही संकट नाहीये. वीणा तुझी साथ असेल ना तर मी प्रत्येक संकटाशी लढायला तयार आहे. वीणा थोडं हसलीस तर म्हणजे काही बिघडणार नाहीये, हो की नाही? अगं हस, थोडं हां आणखीन थोडं आणखीन थोडं आणखीन. आता बघतो. आज ना आज मी नेहमीपेक्षा जास्त काम करणार आणि जास्त पैसे कमवणार. बघ पाहिलंस सत्य आहे. हा राजू दादा बोला ना. अच्छा कुठे यायचंय? Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.